नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. कशी झाली दिवाळी? छान झाली ना? छान झालीच असणार, कारण आपण सगळेजण दिवाळी मन लावून त्याची तयारी करतो. मग घर सजवणं, त्याच्यानंतर फराळाचं तयार करणं, नाही का? फटाकेही काही लोक उडवतात. आणि दुसरी गोष्ट अशी की दिवाळी झाल्यानंतर फराळाचा कंटाळा येतो. म्हणून आज असा एक प्रकार आपल्याला करायचा आहे, पारंपरिक प्रकार आहे, ओली शेव. शेवेचाच प्रकार आहे, पण आत्तापर्यंत आपण तळलेली खाल्ली. आता ही ओली शेव. ती ओली शेव खायची आहे. ह्याला दुसऱ्या एका पुस्तकात वकिली असा सुद्धा शब्द आहे. तर वकिली हा शब्द काय आहे हे तुम्हाला पुन्हा सांगतो, पण सध्या आपण सुरुवात करू. आणि सर्वप्रथम साधारण 1 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ, त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दही, अर्धा चमचा मीठ, साधारण 3 ते 4 चमचे तेल, हे एकत्र करायचं. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्या वाटीने पहिले अर्धी वाटी पाणी घालायचं. एक पाव चमचा हळद आणि तिखट अर्धा चमचा. हे सगळं एकत्र झाल्यानंतर यामध्ये पुन्हा आपण अर्धी वाटी पाणी टाकू, ज्या वाटीने चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं. आता मंद आचेवर याला घोटून याची उकड काढायची आहे. फास्ट फिरवायचं आहे आपल्याला, फास्ट. एवढं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत याला छान असं फास्ट फिरवायचं. ह्याला एक 3 ते 4 मिनटं झाकून ठेवू. गॅस बंद करू. याला छान थंड करून आपण मळून घेऊ. आणि तेलाच्या हाताने हे छान मळून घ्यायचं पीठ. याला छान तेल लावून घ्यायचं, आतूनही तेल लावून घ्यायचं. आणि नंतर हे पीठ यामध्ये घालून शेव पाडायची. छान व्यवस्थित असं दाबून भरून घ्यायचं. हे स्टीमरमध्ये आपण स्टीम करायला ठेवू. याला एक 5 मिनटं आपण स्टीम करून घेऊ. मागाशी या प्रकाराला वकिली सुद्धा असं म्हणतात, असं पाहिलं आहे मी. तर वकिली का म्हणतात? मी एका जणाला विचारलं तर म्हणे की असं असावं की ज्या लोकांना तळलेली शेव चालत नाही, पण तळलेल्या शेवेत न चालता त्याचा मजा तर घ्यायचा आहे, म्हणून मी ही ओली शेव, न तळलेली, वाफवलेली. आणि मग या दोघांमधला हा समन्वय साधणारी वकिली, म्हणून तिला वकिली असं नाव दिलं असावं. बाकी शोधाचा विषय जरी असला तरी मजेशीर आहे. तुम्हाला शोधायचं असेल तुम्ही शोधा. मी हा शोध लागला, हा तुम्हाला सांगितला. फोडणीसाठी तेल, मोहरी फुटल्यावर गॅस बंद. बारीक चिरलेला लसूण छान कडकडीत होऊ द्यायचा. त्यातच थोडासा हिंग.
आता ह्याला मस्त खायचं, मिक्स करायचं, फोडणी वगैरे अशा पद्धतीने. वकिली खाऊन बघतो किंवा ओली शेव. बढिया, खरंच करून पहा. वकिली म्हणा, ओली शेव म्हणा, काहीही म्हणा, पण होतो मात्र अप्रतिम असा प्रकार. तुम्ही नुसतं खाल्लं तरी चालेल किंवा भाताबरोबर मिक्स करून खाल्लं तरी चालेल, पण करणं मात्र गरजेचं आहे. कराल ना? आणि हे करताना जर तुम्हाला ही शेव आवडली किंवा ही जर वकिली आवडली, बघा माझी आठवण येते का.